नमस्कार, मी कीर्ती जोशी. अवनी फूडच्या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पाहिलंच ना, बाकरवड्या किती सुंदर दिसत आहेत. अगदी एकसारख्या रंगावरती तळल्या गेल्या आहेत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. मसाला पूर्णपणे त्यामध्ये भरला गेला आहे. तर अशाच ह्या खुसखुशीत आणि चमचमीत बाकरवड्या कशा करायच्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीच्या बाकरवड्या अतिशय सोप्या आहेत आणि याच्या सगळ्या सोप्या सोप्या ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. फक्त हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही पहा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बाकरवडीचं कव्हर करायला घेऊया आधी. तर यासाठी मी इथं एक मोठा बाउल घेतलेला आहे. कोणतंही तुमच्याकडे जे ताट असेल, परात असेल किंवा कोणता बाउल असेल तुम्ही घेऊ शकता. तर त्यामध्ये आपण 1 कप मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपण चाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्या गाठी गुठळ्या असतील तर त्या निघून जातील. त्यानंतर आपण इथं अर्धा कप इतकं बेसन घेतलेलं आहे. ज्या वाटीने किंवा बाउलनी तुम्ही मैदा मोजणार आहात त्याच ह्यानी आपण अर्धा कप मैदा 1 कप मैद्याला अर्धा कप बेसन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं मी 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर आपण का घ्यायचं आहे, कारण की आपली जी पारी आहे ती खुसखुशीत व्हावी यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. तुम्ही परत एकदा बघा, 1 कप आपण इथं मैदा घेतलेला आहे, अर्धा कप बेसन आणि 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आणि चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे मिश्रण भिजवायसाठी किंवा गोळा मळायसाठी आपण पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण एकसारखं करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने आणि त्याच्यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन घालूया. मी ह्या छोट्या कढईमध्ये 5 ते 6 चमचे इतकं तेल गरम करायला ठेवलं होतं, पण त्यात आपण जितकं लागेल तितकं घेऊया. साधारणपणे आपल्याला 4 ते 5 चमचे लागणार आहेत. 3 आणि 4. आणि जर अगदी लागलं, मुटका झाला नाही तर आपण त्याच्यामध्ये अजून एखादा चमचा घालणार आहोत. म्हणजे हे मिश्रण करत असताना आपण अंदाजे तेल थोडंसं 2-3 चमचे जास्तच गरम करायचं आहे, कारण की प्रत्येक मैदा वेगळा असतो. डाळीचं पीठ कधी कधी जास्त प्रमाणात तेल शोषून घेतात, त्यामुळं कमी पडायला नको म्हणून आपण थोडंसं 2-3 चमचे जास्तच गरम करायला ठेवायचं तेल. तुम्ही इथं बघा, टोटल मला 6 चमचे इतकं ह्या एवढ्या मिश्रणाला मोहन लागलेलं आहे. आता आपण हे सगळं एकसारखं एकजीव करून घेऊयात. आता हे तेल पूर्णपणे थंड झालं की आपण हातानेच हे पीठ असं व्यवस्थित मैदा पीठ व्यवस्थित चोळून घेणार आहोत. तुम्ही इथं बघा, छान आपला मुटका तयार होतोय. असा मुटका तयार झाला म्हणजे आपलं तेलाचं मोहन परफेक्ट आहे असं ओळखायचं. आणि सगळं मीठ आणि तेल व्यवस्थित सगळं मैद्याला लागलं पाहिजे. असं व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर मगच हा गोळा आपण मळायला घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे अगदी खुसखुशीत असं होतं. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, पण तुम्ही कॉर्नफ्लॉवर 2 चमचे का होईना जर घालून बघितलं तर पारी अगदी खुसखुशीत होते. आणि यामध्ये तुम्हाला हे मिश्रण भिजवत असताना तुम्हाला इथं ओवा घालायचा असेल तरी तुम्ही घालू शकता, पण मी घातलेला नाही आहे. थोडंसं ज्यावेळेस आपण बाकरवडी लाटतो तेव्हा ते बाकरवडीची जी पोळी आहे ती फाटायची शक्यता असते, त्यामुळे मी यामध्ये ओवा स्किप केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्ही इथं बघा, छान आपलं तेल आणि मीठ सगळं एकजीव झालेलं आहे ह्या पिठामध्ये आणि व्यवस्थित असा गोळा पण होतो. त्यामुळे तेलाचं प्रमाण तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण छान मळून घेऊया. आपल्याला हे मिश्रण घट्ट मळायचं आहे, त्यामुळे एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे. त्याचा छान घट्ट गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता, आपल्याला हे मिश्रण मळताना फारसं पाणी पण लागलेलं नाही आहे. अगदी पाव ग्लासपेक्षा थोडंसंच जास्त आपल्याला पाणी लागलेलं आहे. आणि हे मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे, शंकरपाळीच्या पिठासारखी. म्हणजे जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. सैल झालं तरी पण मग जे बाकरवडी आहे आपली ती मऊ पडते. त्यामुळे आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचा गोळा मळलेला हवा आहे. तर आपण हे मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत आणि आपण बाकरवडीचा मसाला करायला घेणार आहोत तोपर्यंत. आता आपण बाकरवडीसाठी सारण तयार करायला घेऊयात. आधी मी इथे इंडक्शनवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये सगळे कच्चे मसाले भाजून घेणार आहोत.
तर इथं मी 4 चमचे सुकं खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे. हा कीस आपण 4 चमचे घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथं 1.5 चमचा जिरे घेतलेले आहे. त्यानंतर 3 चमचे मी इथं धणे घेतलेले आहेत. जितके धणे असतील त्याच्या निम्मे आपण जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी 3 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि मी इथं 2 चमचे बडीशोप घेतलेली आहे. तर आता हे सगळे जिन्नस आपण कढईमध्ये किंवा त्या पॅनमध्ये घालून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा मी धणे घातलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण इथं धणे घालून घेतल्यानंतर जिरे घालून घेऊयात. आणि हे सगळे जिन्नस भाजत असताना आपली गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही आहे. तर हे सगळे जिन्नस आपण या पॅनमध्ये काढून घेऊयात आणि मंद आचेवरती हलक्या हाताने आपण ह्याला गरम करून घेणार आहोत. हे सगळे आपल्याला जिन्नस चांगला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपण छान मंद आचेवरती याला छान सोनेरी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता अगदी तांबूस रंग आलेला आहे. अगदी आपल्याला हे मिश्रण करपवायचं नाहीये. करपू न देण्यासाठी आपण ह्याला सतत हे मिश्रण हलवत राहिलेलो आहोत आणि हे चांगल्या पद्धतीने आपण त्याला सोनेरी रंगावरती भाजलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊयात. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे धणे जिरे वगैरे भाजलेले जे मसाले होते ते आपण याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यातच 3 चमचे मोरा शेव घेणार आहे, 1 मोठा चमचा साखर घेणार आहोत. साखर घातल्यामुळे सगळे मसाल्याची चव बॅलन्स होते, म्हणजे तिखट गोड असं आपलं मिश्रण होतं. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालताना आपण पारीमध्ये पण मीठ घातलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यामुळे मसाल्यात योग्य प्रमाणातच आपल्याला मीठ घालायचंय, नाहीतर बाकरवडी खारट होण्याची शक्यता असते. आणि इथं 3 चमचे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे. त्यामुळे हे खूप तिखट नाहीये, पण त्याला चांगली चव येईल. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर आपण ही मोरा शेव घालून घ्यायची आहे. तर आपल्याला ही शेव वापरायची आहे बाकरवडीचं सारण तयार करताना. त्यानंतर साखर. साहित्य मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही फक्त ही कृती पाहून घ्या. त्यानंतर आपण मीठ घालून घेऊया आणि तिखट. आता आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचंय. हा आपला मसाला मग तयार होईल. हा मसाला मी जास्तच प्रमाणात केलेला आहे. कधी कधी जर तुमचा मसाला जास्त झाला तर तुम्ही तसाच एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता आणि पुन्हा तुम्हाला कधी बाकरवडी खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही तो मसाला वापरू शकता. साधारण 3 ते 4 महिने हा मसाला चांगला राहू शकतो. तर आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आपलं मिश्रण आता मिक्सरमध्ये हे फिरवून तयार झालेलं आहे. तुम्ही इथं बघा मसाला अगदी परफेक्ट झालेला आहे. ज्या प्रमाणात मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच प्रमाणात जर तुम्ही मसाला केला तर परफेक्ट चवीचा मसाला होतो आपला बाकरवडीचा. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता पारीला लावण्यासाठी आपला हा मसाला छान भाजून बारीक करून झालेला आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर इथं आपण चिंचेची चटणी घेतलेली आहे. चिंच गुळाची ही चटणी आहे. त्यानंतर इथं आपण थोडी मोरा शेव घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे पारीला लावण्यासाठी. आणि आपण पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. आणि आता आपण 10 ते 15 मिनिट जे आपण भिजवून ठेवलेला मैदा होता तो आपण काढून घेऊया, कारण तो आता सेट झालेला असेल. तुम्ही इथं बघू शकता चांगला हा गोळा सेट झालेला आहे. आता आपण त्याचे 4 भागामध्ये विभाग करूया. आता हे परत एकदा चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचंय आपल्याला आणि आपल्याला त्याचे 4 गोळे तयार करायचे. हे गोळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. आता त्यापैकी आपण एक लाटी घेऊया. त्याचा एक गोळा मी इतका घेतलेला आहे. आता आपण छान त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला ही पोळी फार जाड किंवा फार पातळ लाटायची नाहीये. मध्यम साईजची आपली नेहमीची पोळी कशी असते तशीच आपल्याला ही लाटून घ्यायची. तुम्ही इथं बघा सगळ्या बाजूने आपण एकसारखी आपल्याला पोळी लाटून घ्यायची. कडा पण पातळ लाटायचे.
मध्यभागी थोडंसं जाडसर असं ठेवायचंय. आपली नेहमीची पोळी कशी असते तशीच आपल्याला ही लाटून घ्यायची. तर आपली पोळी लाटून झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते त्याचा थिकनेस किती असणार आहे तो, त्या हिशोबाने तुम्ही ते करू शकता. तुम्ही इथं बघा, साधारणपणे आपली पोळी आपण ह्या आकाराची लाटलेली आहे. फार जाड नाहीये आणि फार पातळ नाहीये. आता हे लाटून झाल्यानंतर चारी बाजूंनी याच्या कडा आपण एकसारख्या कट करून घेणार आहोत, जेणेकरून बाकरवडी एकसारख्या आकाराची तयार होईल. जे राहिलेले वरचे भाग आहेत ते आपण कणकेमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि जे कापलेली बाजू आहे तिला आपण परत एकदा व्यवस्थित अशी लाटून घ्यायची एकसारखी. आणि ही लाटून झाली, तुम्ही इथं बघा, ही कडा लाटल्यानंतर आपल्याला एवढी पोळी आपली थिकनेस आहे या पोळीची, म्हणजे आपल्या रेग्युलर पोळीसारखी. त्यानंतर आपण इथं जी चिंचेची चटणी घेतलेली होती ती याच्यावरती घालून घेऊया आणि चांगली स्प्रेड करून घ्यायची सगळ्या बाजूनी एकसारखी तुम्ही लावून घ्यायला. आपल्या साधा चमच्याच्या साह्याने हे व्यवस्थित स्प्रेड होतं, म्हणून मी तो चमचा बदलला. आणि सगळ्या बाजूनी आपण आता एकसारखं हे लावून घेऊया. आणि हे लावल्यानंतर आपण अगदी थोडीशी त्याच्यावरती मोहरा शेव टाकणार आहोत. फार टाकायची नाहीये, कारण ज्यावेळेस आपण ही पोळी फोल्ड करतो त्यावेळेस ती फाटायची शक्यता असते. अगदी थोडीशी टाकायची. आणि मसाला मात्र आपला भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे आपल्याला. मसाल्याला बिलकुल कंजूसी करायची नाहीये. मसाला व्यवस्थित असेल तरच बाकरवडी चविष्ट होते. त्यामुळे मसाला अगदी व्यवस्थित भरपूर, साधारणपणे इतक्या लाटीला आपल्याला 2 ते 3 चमचे आपण मसाला लावणार आहोत. हा मसाला सगळ्या बाजूनी चांगला स्प्रेड करून घ्यायचा. अजिबात कंजूसी करायची नाहीये, कारण मसाला नसेल तर बाकरवडी बिलकुल टेस्टी होणार नाही. आपली बाकरवडी आंबट, गोड, तिखट अशा चवीची होते, कारण आपण खाली चिंचेची चटणी लावलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता. आणि हा मसाला स्प्रेड झाल्यानंतर परत अगदी हलकी थोडीशी मोहरा शेव टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला पुन्हा एकदा ह्या मसाल्यावरती आपण हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचे, जेणेकरून हा मसाला चिंचेच्या चटणीवरती व्यवस्थित चिटकून राहील आणि तेलामध्ये तो पसरणार नाही. बाकरवडी तळताना थोडाफार मसाला स्प्रेड होतोच तेलामध्ये, पण जास्त होऊ नये आपण यासाठी काळजी घ्यायची आहे. पूर्ण हलक्या हाताने आपण त्याला लाटून घेतलेले, तुम्ही इथं बघू शकता. पूर्ण मसाला व्यवस्थित स्प्रेड झालेला आहे. आणि आता त्यानंतर आपण वाटीत जे पाणी घेतलेलं होतं ते चारी कडांना लावून घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा हे फोल्ड करणार आहोत बाकरवडी त्यावेळेस व्यवस्थित ती चिटकून राहील आणि आपली बाकरवडी पसरणार नाही. मसाला आतमध्ये व्यवस्थित राहील. अशा पद्धतीने आपण त्याची छान काळजी घ्यायची. आणि आता आपण फोल्ड करायची बाकरवडी. तर आता आपण वरच्या साईडनी खाली फोल्ड करताना इथं हवा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पूर्णपणे दाबून घ्यायचे आपण. अगदी थोडासाच कॉर्नर प्रेस करा, खूप करू नका, जेणेकरून पहिला जो फोल्ड आहे त्याला आतमध्ये हवा राहणार नाही आणि बाकरवडीतला मसाला आपला बाहेर येणार नाही. त्यानंतर आपण हा दुसरा फोल्ड करताना सुद्धा काळजी घ्यायची. हवा बिलकुल आपल्याला राहू द्यायची नाही, जेणेकरून तेलामध्ये बाकरवडी तळताना ती पसरणार नाही. तर अशा ह्या खूप छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्याच्यामुळे आपली बाकरवडी बिघडण्याची शक्यता असते. तर तुम्ही इथं बघू शकता आपली पारी छान एकसारखी पसरलेली आहे आणि आपले फोल्ड पण छान होतात आहेत. कुठेही शेव आपली बाहेर आलेली नाहीये. आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, थोडंसं पुढं घेऊन दाखवते. तुम्ही इथं बघा छान. आता आपण याला फोल्ड करून घेतलेलं आहे आणि प्रत्येक फोल्ड केल्यानंतर प्रत्येक वेळेस ती लाटी थोडी लाटून चिटकून घ्यायची आहे किंवा दाबून घ्यायची आहे, जेणेकरून आपला मसाला चांगला दाबून बसला जाईल. आणि शेवटी फोल्ड केल्यानंतर हे असं दाबून घ्यायचं आहे या पारीला. आणि तुम्ही इथं बघा साईडच्या कडा आपण कट करून घ्यायचे आहेत दोन्ही साईडच्या. आणि कट झाली की त्यानंतर तुम्हाला मी दाखवते दोन्हीकडे पण आपला मसाला व्यवस्थित दिसतोय.
तर आता आपण एकसारख्या आकारावरती आपण त्याला कट करून घेऊया। तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही लहान मोठा करू शकता। ही बाकरवडी खूप चवीला छान होते। तुम्ही इथं बघा, प्रत्येक बाकरवडी आपली मसाला छान दिसतोय बाकरवडीत। अशा पद्धतीने आपण बाकरवडी कापून घ्यायची। तुम्ही इथं बघा, आपल्या एका लाटीच्या इतक्या बाकरवड्या झालेल्या आहेत आणि सगळ्या बाकरवडीला मसाला छान भरलेला गेला आहे। हा मसाला भरल्यानंतर आपण अगदी हलक्या हाताने त्याला थोडंसं बोटांनी दाबून घ्यायचे दोन्ही बाजूनी, जेणेकरून मसाला बाहेर जास्त पडणार नाही आणि तो तेलामध्ये व्यवस्थित तळला जाईल, सेट होईल बाकरवडीमध्ये। तर अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपण सगळ्या बाकरवडींना प्रेस करून घेऊया आणि अशाच पद्धतीच्या दुसऱ्या पण लाट्या तयार करून घेऊया। चला, तर आता आपल्या सगळ्या 4 लाट्या करून झालेल्या आहेत। ह्या आपल्या बाकरवड्या तयार आहेत। तुम्ही इथं बघा किती मस्त झालेल्या आहेत। अगदी आवनीने पण शेवटची पोळी लाटली आणि त्याच्या तिने त्या बाकरवड्या केलेल्या आहेत। आपण ह्या सगळ्या शेवटी तळून घेणार आहोत। तिला पण हे जमू शकतं, म्हणजे किती सोपं आहे तुम्हाला पण कळेल। आणि आता मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे। हे मध्यम आचेवरती आपण तेल गरम करायला ठेवलं होतं आणि मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यावरतीच आपण त्याच्यामध्ये या बाकरवड्या सोडून घ्यायच्या आहेत। साधारणपणे एका वेळेस 10 ते 12 बाकरवड्या या तेलामध्ये फ्राय होऊ शकतात। जितक्या बसतील तितक्या आपण ह्या बाकरवड्या सोडून घेऊयात आणि आपल्या गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे। खूप मोठ्या गॅसवरती ठेवायचं नाहीये, मध्यम आचेवरती आपल्याला ठेवायचं आहे हे। कारण की आपण जर जास्त हाय फ्लेम ठेवली तर बाकरवड्या तयार होतील झटपट, पण त्या मऊ तयार होतील, खुसखुशीत राहणार नाही। तर साधारणपणे आता आपण इतक्या जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या आपण तळायला घेतलेल्या आहेत आणि सतत आपण त्याला ढवळत राहणार नाही आहोत। पहिली बाजू 2 मिनिट आपली व्यवस्थित शेकून झाल्यानंतरच आपण त्याला पलटवणार आहोत। तुम्ही इथं बघा, खालची बाजू शेकून झाल्यानंतर किंवा तळून झाल्यानंतर आपण ती तेलामध्ये पूर्ण सेट झाल्यावरती आपण त्याला पलटून घ्यायचं, जेणेकरून मसाला आतमध्ये व्यवस्थित शिजला जाईल आणि आपली बाकरवडी मऊ पण होणार नाही। खुसखुशीत राहण्यासाठी आपण त्याला मध्यम गॅस ठेवलेला आहे। आता ह्या सगळ्या पलटून घेऊयात। अगदी अलगद हाताळायचे आहेत तळत असताना, खूप भराभरा करायचं नाहीये। बाकरवडी व्यवस्थित तेलात सेट झाली की आपण त्याला अगदी हलक्या हाताने फिरवून घ्यायची, जेणेकरून ती व्यवस्थित तळली जाईल। कढईत तेल खूप खोलगट घेतली कढई तर खूप बाकरवड्या एकदम टाकू नका, जितक्या आपल्याला बसतील तेवढ्याच घ्या। माझं हे पसरट पॅन आहे त्यामुळे मी इतक्या घातलेल्या आहेत। जर खोलगट असत्या तर मी 10 ते 12च यामध्ये तळायला घेतल्या असत्या, की जेणेकरून तळताना खूप गर्दी होणार नाही। आणि तुम्ही इथं बघा, थोडासा मसाला आपला बाहेर येतोच बाकरवडी तळताना, पण आपण त्याला सतत स्प्रेड करायचं नाहीये। मंद आचेवरती त्याला 2 ते 3 मिनिट तळून घेऊया। तुम्ही इथं बघू शकता, बाकरवडीला मस्त रंग आलेला आहे आपल्या। अगदी आपण मध्यम आचेवरती अशा रंगावरती ह्या सगळ्या बाकरवड्या तळून घेतलेल्या आहेत। आता आपण ह्या काढून घेऊया आणि दुसरी बॅच टाकूया। तुम्हाला मी दाखवते जवळून की ह्या कशा झालेल्या आहेत ते। मस्त छान वास सुटलेला आहे, मसाला पण व्यवस्थित भरला गेला आहे। आता याचं पूर्णपणे आपण तेल निथळून घेऊया आणि ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया। सगळे तेल निथळून आपण सगळ्या बाकरवड्या अशा पद्धतीने काढून आपण दुसरी बॅच टाकून घेऊया। आपल्या सगळ्या बाकरवड्या तळून तयार झालेल्या आहेत। या बाकरवड्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा। रेसिपीला लाईक शेअर नक्की करा, जास्तीत जास्त जणांना शेअर तर करा, पण त्याचबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।